मित्रांनो, कधी विचार केलाय का बुलेटचा तो आयकॉनिक थंब थंब आवाज कसा येतो, जो दुसऱ्या बाईकपेक्षा वेगळा करतो? बुलेटचा इंजन सिंगल सिलेंडर लांब स्ट्रोक डिझाईनमध्ये असतो. ह्यामध्ये पिस्टन जेव्हा वरती खालती चालतो तेव्हा दरवेळी एक्झॉस्ट गॅसला एक जोरदार झटक्यासोबत सायलेन्सरमधून बाहेर फेकतो. सायलेन्सरमध्ये पण खास चेंबर केलेले असते जे आवाजाला दाबायचं सोडून घुमाला देतात, त्यामुळे आयकॉनिक थंब निर्माण होतो. म्हणून हा आवाज रॉयल एनफिल्डची ओळख आहे आणि फॅन्सला हार्टबीट सारखी धडकन आहे. कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला बुलेटचा आवाज पसंत आहे या दुसऱ्या बाईकचा. अशाच माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.